होतं की आज सर्वसामान्य माणूस कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे अडकलेला कीटक, त्याला वाट मिळत नाही, त्याची सुटका होत नाही. तो चक्रव्यूह, ते कोळीसात भेटण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. ते कार्य विरोधी पक्षाने आणि सत्ताधारी पक्षाने सुद्धा केलं पाहिजे अशा मताचा मी एक माणूस आहे. सर्व मिळून आपण हे केलं पाहिजे असं मला वाटतं. जमीन वाचवायची, किती पण लोकवस्ती लोकसंख्या आपण इतकी वाढवायची. हो, कोण तो परवा हिरवा रंग खूप दिसू लागलाय तर दुसरे म्हणतायत भगवा दिसतोय. हिरव्या भगव्याच्या लढाईत मधला जो पांढरा रंग आहे तो कुठे गेला? त्याच्यावरती किती डाग पडताय, देश किती विदीर्ण होत आहे, चक्र आणखी किती पडणार आहेत, कोणाची भूमी कोणाच्या घशात जाणार आहे. पोर्तुगीजांना खूप आम्ही दोष दिला आतापर्यंत, पण कोमलदारी ही संस्था त्यांनीच निर्माण केली, विसरायचं नाही आपण. 3602 नंबरचा कायदा, सरकारी जमिनीची कशा प्रकारे वितरण करायचं, कोणासाठी करायचं, हा कायदा त्यांनीच निर्माण केला. कॉमन सिव्हिल कोड नावाची व्यवस्था त्यांनीच निर्माण केली. रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय लग्नाला मान्यता नाही, प्रत्येक मृत्यू प्रत्येक जन्म हा रजिस्टर झालाच पाहिजे. इन्व्हेंटरी कायद्यामार्फत मुलांना मुलींना समान हक्क मिळाला पाहिजे. त्या सरकारचं परकीय सत्तेचं तर ऋण आमच्या डोक्यावर आहे, त्याची आठवण देत होता आपण काय करायला लागलो होतो.